तर भारत आणि पाकिस्तानच्या सामन्याला ठाकरेंच्या शिवसेनेनं विरोध केलाय। आज ठाकरेंच्या शिवसेनेकडून राज्यभरात माझा कुंकू माझा देश हे आंदोलन करण्यात येत आहे। ठाकरे सेनेच्या महिलांनी मोदींना खिंडीत गाठण्याची योजना आखली आहे आणि ही विविध दृश्य सध्या आपण बघतोय। राज्यभरात हे आंदोलन सुरू आहे। मुंबईतील कांदिवली, विलेपार्ले, करी रोड नाका, कांजूरमार्ग आणि त्याचबरोबर पुणे आणि छत्रपती संभाजीनगरात सुद्धा हे आंदोलन सध्या सुरू असल्याचं बघायला मिळतंय। मोदींना त्यांच्या आश्वासनांची आणि सिंदूरची आठवण करून देण्यासाठी ठाकरेंची शिवसेना पंतप्रधान मोदींना कुंकू सुद्धा पाठवणार आहे। दरम्यान यावर काल पत्रकार परिषद घेत उद्धव ठाकरेंनी सुद्धा मोदी सरकार आणि भाजपवर कडाडून हल्ला चढवला। पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानशी क्रिकेटचा सामना म्हणजे शहीदांचा अपमान असल्याचा हल्लाबोल उद्धव ठाकरेंनी केलेला आहे। दरम्यान